शहर की ताजा खबरें देखने के लिए इनबीसीएन न्यूज को यूट्यूब पर लाइक करें, सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। नागपुर महानगर पालिका का विषय अब मुंबई में गूंज रहा है। मनपा सभा में बीते दो दिनों से कांग्रेस नगर सेवक नितिन साठवणे और शिवसेना के नगर सेविका मंगला गौरे के स्थगन प्रस्ताव पर चर्चा चल रही है, मगर पहले सेना नगर सेविका गौरे ने अपना प्रस्ताव वापस लिया था। वो सभा में भी उपस्थित नहीं थी। उनके इस कदम से कई सवाल खड़े हुए थे। इसी सवालों के बीच कांग्रेस के नगर सेवक नितिन साठवणे को भी पक्ष से नोटिस द्वारा स्थगन प्रस्ताव के बारे में पूछा गया, साथ ही उसे वापस लेने को कहा गया। इस बात की जानकारी विरोधी पक्ष नेता तानाजी वनवे और प्रफुल्ल गुर्दे पाटील इन्होंने दी है। स्थगन प्रस्तावाच्या संबंधी जो आला आहे त्याच्यावर मला विचारलं, मी सांगितलं की पक्षामध्ये असं काही स्थगन प्रस्ताव घेण्याचं काही झालेलं नव्हतं, परंतु त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की ज्या सदस्यांनी तो प्रस्ताव टाकला असेल तो प्रस्ताव त्यांनी परत घ्यावा म्हणून त्यांना आपण सूचना कराव्या, त्यासंबंधीच्या सूचना आम्ही केल्या। त्याच्यामध्ये आम्ही उल्लेखही केला की नगरसेवकांवर जो अन्याय झालेला आहे साठवण्यांवर, त्या अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपल्याला पूर्ण अधिकार आहे, परंतु आपण जो दिलेला स्थगन प्रस्ताव आहे तो स्थगन प्रस्ताव आपण वापस घ्या। नाही, दुबळीचा काही प्रश्न नाही, त्यांना नगरसेवकाच्या बाजून झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध सर्व सोबत आहे, परंतु जो स्थगन प्रस्ताव जो आहे तो तेवढाच वापस, त्याच्यावर झालेल्या अन्यायाला सर्व त्यांच्या सोबत आहे, जो काही नितीन साठवणेसोबत घडलेला आहे त्याविरुद्ध मी माझी प्रेस कॉन्फरन्सही झालेली आहे, आणि त्याच्यामध्ये पक्षाचा जर आदेश नसेल तर पक्षाच्या आदेशाचं उल्लंघन करू नये एवढाच तो विषय। काँग्रेसचे नगरसेवक श्री नितीन साठवणे यांचा स्थगन प्रस्ताव आहे, आणि स्थगन प्रस्ताव मांडणं हा सदस्याचा अधिकार आहे, आणि स्थगन प्रस्तावातला जो मसुदा आहे की कोविड काळामध्ये त्यांच्या कंटेनमेंट झोन एरियामध्ये झालेला लोकांना त्रास आणि त्या त्रासाच्या अनुषंगाने त्यांनी केलेलं प्रशासनाकडे निवेदन आणि प्रशासनाचा त्यांच्यासोबत असलेला विसंवाद आणि त्यानंतरच्या विसंवादातून निर्माण झालेला गैरसमज आणि त्या गैरसमजातून त्यांच्यावर झालेला FIR हा बेसिक विषय आणि तो त्या प्रत्येक सदस्याचा अधिकार आहे, त्या अधिकारामध्ये त्यांनी स्थगन प्रस्ताव मांडला आणि स्थगन प्रस्तावावर चर्चा सुरू आहे। सर्व पक्षीय नगरसेवक त्या प्रस्तावावर चर्चा करून राहिलेले आहेत, त्यामुळे काँग्रेस पक्षामध्ये कुठला विसंवाद आहे असं मला वाटतं।